तुम नफरत का वाजिब दाम लगाओ, मैं अपनी दोस्ती और प्यार तुम्हें उधार में दे दूंगा. अशा एका फकीरी वृत्तीनं सारंग तिकडे गेला की प्रसिद्धीच्या मागे धावणाऱ्यांचे पाय हे हारतुऱ्यामध्ये अडकत जातात आणि सिद्धीच्या मागे धावणाऱ्यांच्या पायात हजार श्रद्धांचं बळ येतं. मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, पण यांनी कमवलेली गोष्ट आहे, त्यामुळे हे काश्मीरी जनतेचं प्रेम त्याला कधी परत द्यावं लागणार नाही, कारण ते त्यांनी कमवलेलं आहे. एकविसाव्या वर्षी इंजिनिअरिंगला विद्यापीठामध्ये दुसऱ्या आलेल्या विद्यार्थ्याचं डोळ्यातलं स्वप्न काय असतं असेल तर, विशेषतः पुण्यात जर असाल तर IIT-मध्ये एमटेक करायचं किंवा परदेशी शिकायला जायचं आणि तिथेच कॅलिफोर्नियामध्ये आम्ही कसा कोकण फुलवलेला आहे, किंवा तिकडेच आम्ही कशा सत्यनारायणच्या पूजा साजऱ्या करतो, किंवा तिकडेच आम्ही गणपती कसा दणक्यात किंवा लेझिम कसं दणक्यात खेळतो, आणि मग त्याचे फोटो टाकायचे आणि तो जो आमचा तुटलेला सांधा आहे तो पिढीच्या पिढीपर्यंत पोचवायचा प्रयत्न करायचा. देवळात कसं जातो, मग हातात तीर्थ मुलगा कसं घेतो आणि विचारतो हे स्टरलाइज आहे का मला पिण्यासाठी वगैरे, अशा सगळ्या अनेक गोष्टी पुढे येत होत्या. हे सगळं टाळून 21व्या वर्षी काश्मीर कशा करता? माहीत नाही. तेव्हा नव्हतं माहिती खरंच. आणि असं होतं की आई नाही म्हणलं, किंवा ते खो खो खेळलो ना, तर खो खो खेळताना कोणी शड्डू ठोकला की आपण त्याचा बनियान फाडतो. तर ती जिद्द होती, त्यामुळे असं कोणीतरी नाही म्हणल्यावर जायचंच असं वाटलं म्हणून गेलो. आणि खूप ऐकत आलो होतो काश्मीरबद्दल की जे फक्त आणि फक्त तिथे काम करणं अशक्य आहे, तिथे नाहीच जाता येत, ते निगेटिव्हिटीला धरून होतं. म्हणून मग म्हणलं की जाऊन बघावं. आणि जेव्हा बघितलं तेव्हा जे दिसलं ते खूप वेगळं होतं. म्हणजे तिथला माणूस इतका छान आहे ना की तुम्ही म्हणजे पाणी घ्यायला तुम्ही हल्लात तर त्यांच्या घरातलं कोणी जेवत नाही, कारण अतिथीला काय पाहिजे ते आम्हाला कळलं नाही, किंवा सारंग भैयाला काय पाहिजे ते कळलं नाही. असं प्रेम देणारी लोक भेटल्यावरती, आणि काश्मीरियत अगदी. आणि हीच म्हणजे बघ, मला इथे आत्ता तुम्ही ऐकायला आलाय खूप छान वाटतंय, पण असं 21व्या वर्षी तुम्हाला कोणी ऐकायला येत नाही. तर मी जेव्हा जायचो गावांमध्ये तेव्हा रात्री जेवायला बसायचो आणि पिवळे ते बल्ब असायचे तेव्हा 60चे, तो बल्ब चालवायचा, मी जेवायचं असं, आणि आजूबाजूला असे 60-70 लोक उभी असायची. त्यातल्या निम्म्या लोकांना मी काय बोलतो ते कळायचं नाही, ते काश्मीरी कळायचं, पण अशी लोक आपल्याला ऐकायला येत आहेत याचा एक आनंद होत होता आणि भारी वाटत होतं. त्यातून एक दुसरी गोष्ट अशी होती की 2002 याच्या नंतरचं, किंबहुना 90च्या दशकानंतरचं जे काश्मीर आहे ते अत्यंत अशांत आहे. तेव्हा काश्मीरमध्ये 5 जिल्ह्यांमध्ये तरी किमान घाटीमध्ये 3 भाग आहेत, जम्मू काश्मीर आणि लडाख. त्यातल्या काश्मीरच्या 5 जिल्ह्यांमध्ये उरी, अनंतनाग हा सगळा बारामुल्ला भाग आहे. याच्यामध्ये जो दहशतवाद आहे तो अत्यंत उच्च कोटीला गेलेला होता. त्यांनी थैमान घातलेलं होतं. दे जस्ट डोंट हेट अस. आय थिंक वी लॉस रिस्पेक्ट. तो रिस्पेक्ट कसा मिळवला? गेल्यावरती मी ना काही ठरवून गेलो नाही. हा एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट होती की मला माहीत नव्हतं काय करायचं, कारण मला खरंच माहीत नव्हतं काश्मीर काय. त्यामुळे गेलो तेव्हा काही ठरवून गेलो नव्हतो, आणि बोलता बोलता त्यांच्याशी गप्पा मारता मारता त्यांनी गप्पा मारल्या. दे डोंट हेट अस. नाही, एक छोटा मुलगा इतक्या लांब आलाय आणि तो गुलमर्ग, पहलगाम, सोनमर्ग सोडून माझ्याशी बोलायला आलाय, याचं अप्रूप होतं. वा. आणि ते असताना लहान मुलांना मी एकत्र करायचो आणि 99 आणि 999चे पाढे हातावरती शिकवायचो. तर गणिताबद्दल राग असतो, तर गणित इतकं सहज करून दादा सांगतोय म्हणून मग काश्मीरी माणूस म्हणायचा की भैया बैठ जाओ, आणि मग मी राहायचो. आणि राहताना मला भीती वाटत नव्हती, कारण मला माहिती होतं की ती लोक आहेत जी माझी काळजी घेतील, आणि त्यांना ह्याचं अप्रूप वाटत होतं की हा किती सहज राहिला. त्यामुळे ते माझ्या मते पटकन झालं, आणि काही कारण नव्हतं. म्हणजे कारण नसताना तुमची जी मैत्री होती ती खूप निखळ असते. लक्षात ठेवा, अशा काळामध्ये सारंग तिकडे गेला ज्या काळामध्ये जवळपास दिवसाला 10 टुरिस्ट हे अबडक केले जायचे, मारले जायचे. त्या काळामध्ये सारंग तिकडे गेला. तुम नफरत का वाजिब दाम लगाओ, मैं अपनी दोस्ती और प्यार तुम्हें उधार में दे दूंगा. अशा एका फकीरी वृत्तीनं सारंग तिकडे गेला. आणि या कामाचं महत्त्व अशा करताय की एनी जिओग्राफी
इज नॉट अ नेशन अनलेस यू लव्ह इट, अनलेस यू गेट लव्ह फ्रॉम इट. काश्मीरी लोकांचं प्रेम कसं मिळवलं? कारण त्यांना भारतीय आणि विशेषतः भारतीय लष्कर म्हटलं की 10 हात दूर पळतात. सो मी गेलो आणि मी काम करायला लागलो आणि काम करताना एक ठरवलं की त्यांनी जोपर्यंत एक पाऊल पुढे उचलणार नाही तोपर्यंत मी त्यांना मदत करणार नाही. आणि त्याचा फायदा झाला, कारण अनेकदा असं झालं होतं की इथून लोक काश्मीरला जातात पण ते सगळं त्यांच्यासमोर असं की आम्ही तुम्हाला द्यायला आलो आहे अशा प्रकारे हात पसरून जातात. आणि मी सांगत होतो की माझ्याकडे काहीतरी हवं तर घ्या नाही तर जा. सो दॅट ऑल्सो हेल्प आय थिंक. तो एक भाग होता. आणि दुसरं होतं की म्हणजे मी नेहमी सांगतो की मला सगळ्यात जास्ती फायदा झाला आहे तो यशवंतराव लेले म्हणून माझे शिक्षक होते. तर 2002ला काम चालू झालं आणि 2003ला एका न्यूजपेपरमध्ये जळत्या नंदनवनात विद्येचे दूत म्हणून बातमी आली. आणि ती बातमी आल्यावरती सगळ्यांचे फोन यायला लागले, वा मस्त खूप छान. आणि यशवंतरावांचा फोन आला की सारंग भेटायला या. आणि मी भेटायला गेल्यावर ते म्हणले की किती वर्ष काम केलं तुम्ही? म्हणलं सर 1 वर्ष झालं. मग तुमची बातमी येतेच कशी? तुम्हाला काय काश्मीर कळलं का सगळं? तर म्हटलं नाही पण छान, म्हणजे आम्ही काम करतोय म्हणून आली. याच्या पुढे बातमी आली तर तुझं आणि माझं नातं संपलं, कारण मग तू बातमीसाठी काम करशील, कामासाठी नाही. आणि ते माझ्या मते खूप उपयोगी झालं, कारण मग त्याच्यानंतर मी सॅक अडकवायचो, जायचो, कुठेही भेटायचो. आणि एक कळलं मला की जेव्हा जेव्हा काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या त्यावेळी काश्मीरी माणूस उभा राहायचा की दादाला काही नाही करायचं, दादा माझा मित्र आहे. वा. प्रसिद्धी आणि सिद्धीमधला काय फरक तो यशवंत लेल्यांनी कसा समजावून सांगितलं ते बघा. की प्रसिद्धीच्या मागे धावणाऱ्यांचे पाय हे हारतुऱ्यामध्ये अडकत जातात आणि सिद्धीच्या मागे धावणाऱ्यांच्या पायात 1000 श्रद्धांचं बळ येतं. एक नफरत ही है जो दुनिया में चंद लम्हों में जानी जाती है, वरना दोस्ती के यकीन दिलाने तो सारी जिंदगी खपा देनी पड़ती है. आपके दोस्ती का इजहार कब हुआ? 2007चं उदाहरण मगाशी सांगितलं की जेव्हा सगळे धमक्या देत होते आणि सांगत होते की हे होत नाही, मला एक नक्की माहिती होतं की जे धमकी देतात ते अतिरेकी नसतात. त्यांना जर करायचं असतं तर त्यांनी तेव्हाच केलं असतं जे काही करायचं आहे ते. त्यामुळे मला हे माहिती होतं की हे कोणीतरी गावातलेच आहेत. आणि मग गावाकडे गेलो आणि सांगितल्यावरती अख्खं गाव जेव्हा उभं राहतं तेव्हा असं कळतं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी आहोत. आणि असंच व्हायचं की रात्री लाईट यायचं, म्हणजे 16-16 तास वीज नसायची तेव्हा. तर आम्ही रात्री मी झोपलेलो असायचं तर मुलं यायची 2 वाजता की भैया वो लाईट आ गया, कॉम्प्युटर शिकाव ना. सो त्यांची जी इच्छा होती त्याला जे मी उठून शिकवायचं, तर ते माझ्यामध्ये खूप मस्त घडत गेलं. आणि एक म्हणजे आत्ताही कुलगाममध्ये असं एक घर आहे कौसरचं, जिथे एक खोली पूर्ण वेळ बंद असते की ती सारंग भैयाची खोली आहे आणि तिथे बाकी कोणी जाऊ शकत नाही. आणि मी गेल्यावरती त्याच्या आई माझ्याशी काश्मीरीमध्ये बोलतात, त्यांना हिंदी येत नाही किंवा मला त्या ज्या बोलतात ते काश्मीरी कळत नाही. ते खूप म्हणजे बुजुर्ग आहेत त्यामुळे ते वेगळं हे असतं. पण आम्ही 1.5 तास गप्पा मारतो आणि नंतर जाताना त्या मिठी मारतात आणि पपी घेतात. तर ती पपी माझ्या मते ती मस्त वाटतं, म्हणजे त्याला शब्द नाही आहेत पण ते घेतलं. किंवा असंच लडाखमध्ये आम्ही जेव्हा हे सगळं करतो तेव्हा मी जेव्हा आजारी पडतो घरी तेव्हा आय गेस की नेहापेक्षा जास्ती यांगझीन आणि चोरोलला माझी काळजी असते. म्हणजे मला काय होतं आहे तर मग आपण जाऊन दादापाशी बसलं पाहिजे म्हणून मग ते आळीपाळीने येतात. तर मला सख्या बहिणी नाहीत तर 9 बहिणी मिळाल्या. तर ते मला जास्ती मिळालं दॅन की मी त्यांना काही दिलं. वेदनेवर संवेदना जेव्हा पूल बांधते तेव्हा माणुसकीचे झरे असे त्याच्या खालून व्हायला लागतात. त्याचं उत्तम उदाहरण हे आहे. मला सांग, 17-18 वर्ष तिकडे जातोयस तर मग नक्कीच दहशतवादी समोर आले असतील, त्यांनी मानगूट पकडली असेल. काय हवंय दहशतवाद्यांना? वेगवेगळं आहे. म्हणजे काश्मीरी दहशतवादी वेगळा आहे, अफगाणी आणि पाकिस्तानी वेगळा आहे. अफगाणी आणि पाकिस्तानी दहशतवाद्याला फक्त तुम्हाला मारायचं आहे, त्याचं टार्गेटच आहे की तोडायचं. पण जो काश्मीरी दहशतवादी आहे तो गैरसमजामधनं उभा राहिला आहे. म्हणजे मी जर आता इथे सगळ्यांना विचारलं की तुमच्यापैकी किती लोकांना वाटतं काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे, तर तुम्ही सगळेजण हात वर कराल. आणि मी तुम्हाला का असं विचारल्यावर किती लोकांना उत्तर देता येईल. तर गंमत अशी आहे की आम्ही सगळं शांत असतानाही काचा विचार न करता समाजावरती विश्वास ठेवत तो एक समज तयार केला. तसा काश्मीरचा जो माझा मुलगा आहे त्याला कोणीतरी गैरसमजांमध्येच वाढवलं की आपल्यावरती अत्याचार झालेत आणि मग तो तसा वाढला आहे. त्यामुळे त्याला कोणीतरी असं बळजबरी केली ही समज तयार झाली आणि ती जोपर्यंत संवादाने आपण नात्याने सांगणार नाही तोपर्यंत तो उठाव करत राहील. त्यामुळे
आझादीची डेफिनेशन काश्मीरीची खूप वेगळी आहे. एकाची आझादीची डेफिनेशन आहे ती म्हणजे मला फक्त सैन्य नको आहे, मला मोकळं फिरायचं आहे. एकाचा असं आहे की नाही, मला हवं ते करता आलं पाहिजे आणि रात्रभर मला फिरायचं आहे आणि मला मजा करायची आहे. काही लोकांचं असं आहे की नाही नाही, आम्हाला भारतापासून वेगळं व्हायचं आहे कारण तो गैरसमज आहे. पण यातल्या अनेकांना म्हणजे एक गैरसमज आहे की काश्मीरी लोकांना पाकिस्तानबद्दल प्रेम आहे, तर एकाही काश्मीरी माणसाला पाकिस्तानबद्दल प्रेम नाही. मग ज्या घोषणा येतात, हातात दगड येतात, ते कोणाच्या येतात? हातात दगड येतात कारण गैरसमज, आणि मग आपण कोणाला मारायचं तर काहीतरी उठाव करूया. हातात दगड येण्याकरता पैसे दिले जातात? नाही, म्हणजे पूर्ण खरं नाही आहे हे. मी असं म्हणतो की मी नेहमी भाषणांमध्ये असं विचारतो की मी तुम्हाला असं म्हणलं जातं ना की 400 रुपयासाठी माझा काश्मीरी भाऊ दगड घेतो, तर मी तुम्हाला सगळ्यांना 2000 रुपये देतो. उद्या तुम्ही सगळ्यांनी काय शिवाजी पार्कवरती यायचं आहे आणि मोर्चा काढायचा आहे, आणि काही नाही, आम्ही 1-2 गोळ्या चालवू, एखादा माणूस मरेल, तुम्ही याल का? तुम्हाला जर तुमची 2000साठी जीव जेवढा महत्त्वाचा असेल, तर माझा काश्मीरी माणूस 400 रुपयासाठी का जीव द्यायला तयार होईल? माझ्या मते हा फक्त पैशाचा प्रश्न नाही, हा गैरसमज, हा त्यांना पण मग समजवलं आहे की आपण त्यांच्यावर अत्याचार केलेत आणि त्यांना असं वाटतं की ते इंतिफादा करतात, जे खोटं आहे. पण काश्मीरी तरुणाला मग हवंय तरी काय? त्याला मोकळं व्हायचं आहे. माझ्या मते आत्ता सगळ्यात साधं सरळ आहे की त्याच्या मनामध्ये काहीतरी भरवलं गेलं आणि त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आहे. त्याला तो मोकळा करायचा आहे, त्याला तो बाहेर काढायचा आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे की आम्ही सगळेजणांना त्यांना अजून काहीतरी शिकवतो आहे. तर सगळ्यात जास्ती काश्मीरी तरुणाला हवं आहे की कोणीतरी ऐकणारं. सो जर इथल्या सगळ्यांनी एक काश्मीरी मित्र घेतला किंवा मैत्रीण घेतली आणि फक्त ऐकलत ना, पहिले 6 महिने त्याला काय बोलायचं ते बोलू दे, न चिडता ऐका, तर माझ्या मते अर्धा काश्मीरचा प्रश्न संपेल. वा. काश्मीरचा प्रश्न कधी संपतो आणि कधी सुरू होतो, तर मला वाटतं की 50% प्रश्न आत्ता संपतो जेव्हा मी म्हणतो की काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. मग 50% की तो काय म्हणतो. मग तो काय म्हणतो याचा विचार करण्यापेक्षा त्याच्याशी नातं जोडायला लागूया. हळूहळू तो म्हणेल की बाकी सब छोडो, सारंग भैया बहुत अच्छा है. मग 51% प्रश्न सुटला. मग तो जेव्हा महाराष्ट्रात येईल, मुंबई बघेल, तुमच्या घरी राहील, तेव्हा तो म्हणेल नाही ये महाराष्ट्र भी बहुत अच्छा है. तर मग 75% प्रश्न सुटतो. आपण जोडूया. आपण विचार करतोय ते दगड आणि ह्याचे किती दगडफेक करणार आहेत, तर आपण आत्ताच्याच गंमत करू की 3500 लोकांना अटक केली आहे आणि म्हणून सगळं शांत झालं आहे, किंवा 10,000 लोकांना अटक केली आहे म्हणून सगळं शांत आहे, किंवा 300 ॲक्टिव्ह अतिरेकी आहेत, बाकी तर सगळं शांत आहे. तर 1,45,00,000 ही जम्मू काश्मीरची लोकसंख्या आहे. त्यात 300 म्हणजे 0.0024%. पण आपण बोलतो ते त्यांच्याबद्दल. माझ्या मते ते सोडून जे आहेत ते काश्मीर आपल्यासाठी आहे. आपल्याकडे ना सैन्य काय करावं हे सांगण्यामध्ये आम्हाला जास्ती उत्साह आहे. याचं कारण सैन्याने मानवाधिकारांचं सातत्यानं काश्मीरमध्ये उल्लंघन केलं. अगदी युनायटेड नेशन्सपर्यंत हा विषय मांडला गेला म्हणून तो महत्त्वाचा वाटतो. लष्कराबद्दल एवढा संताप, राग काय? पूर्ण जम्मूची LOC बघा, लष्कराच्या बाजूनी लोक उभे आहेत. व्हॅलीमध्ये गेलात तरी उरी, तंगधार, केरन, गुरेज सेक्टर कायम लष्कराच्या बाजूनीच उभा आहे. लडाखमध्ये जा, कायम ते लष्कराच्या बाजूने उभा आहेत. आता काही ठिकाणी लष्कराच्या विरुद्ध लोक आहेत असं दाखवलं जातं, पण मी आजही सांगतो की काश्मीरी माणसाला आर्मीबद्दल भयानक रिस्पेक्ट आहे. त्यांचा राग हा फोर्सेसवर आहे कारण त्यांना रिप्रेझेंटेशन ऑफ अ नेशन विच इज ऑपरेसिंग देम असा समज आहे. पण किती म्हणजे आर्मीनी त्यांच्यासाठी जेवढं केलं आहे त्याची जाण पण काश्मीरी माणसांना आहे, ती दिसत नाही आहे एवढंच मला वाटतं. अनेक उरीनंतर जो स्ट्राईक केला गेला किंवा बालाकोट नंतर केला गेला, त्यानंतर या देशामध्ये एक प्रचंड मोठ्या प्रमाणात देशभक्तीची लहर आली आणि आम्हाला प्रत्येकाला आम्ही भगतसिंग आहोत असं वाटायला लागलं. तो एक काळ होता. परंतु तीच देशप्रेमाची भावना काश्मीरींच्या मनामध्ये तेवढ्याच तीव्रतेनं आहे? खूप जास्ती आहे. म्हणजे तुम्ही सांगा की उरीमध्ये जेव्हा हा सगळा स्ट्राईक झाला त्याच्यानंतर उरीमध्ये भारताच्या विरुद्ध घोषणा दिल्याचं तुम्ही कधी ऐकलंय? तुम्ही मला एकही बातमी दाखवावी अशी. पण मग तिरंगा फडकवणं लाल चौकामध्ये एवढं कठीण का? माझ्या मते तिरंगा मी जाऊन फडकवण्याचा जो अट्टहास आहे ते कठीण आहे. काश्मीरी माणसाला जोडून त्याला उभं करून सांगितलं की तिरंगा फडकवता तो फडकवेल. वा. माझ्या मते
अगेन मला असं वाटतं की आपल्याला उठावं लागेल आणि आपल्याला त्यांच्याशी संवाद साधून त्यांना तयार करावं लागेल आणि हे होईल. हे खूप अवघड नाही. म्हणजे मी नेहमी कुपवाडाला जी आम्ही शाळा चालू केली होती त्या शाळेचे GR शाह सर मला असं सांगायचं की सारंग क्यों इतना कष्ट कर रहे हो, 5 साल में तो हम आज़ादी लेके रहेंगे. आणि मग मी त्यांना म्हणायचं की हां बिल्कुल, लेकिन फिर भी कॉम्प्युटर सिखाने तो मुझे ही आना है. आणि मग ते म्हणायचे की ठीक आहे आ जाओ. आणि मग मी 5 वर्ष जात राहिलो आणि मग तेव्हा त्यांनी त्यांचं आत्ता पॅम्पलेट छापलं. त्याच्यावरती लिहिलं की अल फैयाज, नागरी मालपुरा, कुपवाडा, आय लव्ह इंडिया. नुसतं इंडिया नाही, आय लव्ह इंडिया. माझ्या मते हा संवाद आहे, हे होईल आणि आपण करू. 5 ऑगस्ट पासून आजपर्यंत, म्हणजे 5 ऑगस्ट ही तारीख अशा करता मी विचारतोय कारण 5 ऑगस्टला 370 कलम 35A हे सगळं रद्द करून काश्मीर हा भारताचा जो अभिन्न भाग पहिल्यापासूनच होता तो कायदेशीररित्या एक निशान, अशा एक देश एक निशान असा करण्यात आला. काय फरक पडला आत्तापर्यंत? आत्तापर्यंत आम्ही फोनही करू शकत नाही आहोत, इंटरनेटही पोचू शकत नाही आहे. अवघड विषय आहे. पण नाही, म्हणजे आपल्याकडे आता 9 मुलं राहतात काश्मीरी, तर आम्ही दर आठवड्याला त्यांच्याशी संवाद साधू शकायचो. सो तिथे DC ऑफिसमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बूथ केले होते जिथून तुम्ही इकडे संवाद साधू शकायचा. इकडनं तिकडे संवाद साधणं थोडंसं अवघड झालं होतं. मी पुन्हा म्हटलं तसं की उरी किंवा जी पूर्ण LOC आहे दे वर सेलिब्रेटिंग दिस चेंज. किंवा जे गावामधली लोक आहेत ना त्यांना ह्यांनी फरकच पडत नव्हता. कारण या सगळ्या गोष्टी या माझ्या मते ज्यांना एफेक्ट होतात, ज्यांना फक्त वैचारिक खेळ करायचा आहे, ज्यांना गावामध्ये राहायचं आहे तर गावामध्ये शेत आहे, गावामध्ये मला बर्फ पडणार आहे ऑक्टोबरपासून, मला बिझी आहे मी, सो मला फक्त माझ्या कामावरती हे करायचं आहे असं म्हणणारे इवन साऊथ काश्मीरमधले, नॉर्थ काश्मीरमधले सगळीकडचे शेतकरी होते. फरक कुठे पडला की डाऊनटाऊनमध्ये पडला. फरक कुठे पडला तर काही शहरांमधल्या भागांमध्ये पडला. कारण त्या लोकांना एक भीती तयार झाली होती. किंवा फक्त काश्मीरचंच कशाला, लडाखमध्ये पण संभ्रम तयार झाला आहे. लडाखमध्ये अशी भीती वाटते की आम्ही सगळे आज ब्रेड अँड ब्रेकफास्ट टुरिझमवर वाढतो किंवा आमचं सगळं त्याच्यावरती आहे. आता ही जागा उपलब्ध करून दिल्यामुळे टाटा, बिर्ला हे त्यांच्या वेगवेगळ्या कंपनीज तिथे आणतील, तर आमच्याकडे तर तेवढं स्किल नाही, त्यामुळे ह्याचा फायदा बाहेरच्याच लोकांना होईल आणि आम्ही आता नोकर बनू की काय. आता हा गैरसमज आहे, माझ्या मते हा संवादाने कमी होईल. पण आम्ही संवादच केला नाही आणि इथून मात्र हे झालं याचं फक्त उन्माद करत राहिलो तर मात्र माझ्या मते इतिहास 5 ऑगस्टनी नाही घडणार आहे. इतिहास 5 ऑगस्टला आपण जो प्रतिसाद देणार आहे त्यांनी घडणार आहे. आपण प्रतिक्रिया देण्यामध्ये खूप मग्न आहोत. उठा आणि काम करा, आत्ता संवाद साधा, आत्ता नातं जोडा, तर बदल घडेल, नाही तर नाही घडणार. मला सांग, प्रतिक्रिया आणि प्रतिसाद याविषयी आपण बोलतोय, प्रतिसाद येणार कसा मला सांग. ज्या वेळेला काश्मीरमध्ये इतके प्रचंड पैसे केंद्र सरकार ओततंय तरी देखील इथल्या तरुणांना हातात दगड घ्यावा असं वाटतो, आमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटत नाही. त्याहीपेक्षा सुद्धा आत्तापर्यंत झालेला एकही हल्ला हा स्लीपर सेल असल्याशिवाय झालाच नसता असे सगळे इंटेलिजन्सचे पुरावे सांगतात. काश्मीर माणूस जर शेती करण्यात बिझी असेल तर मग स्लीपर सेल कोण चालवत आहे? 2008 नंतर आजपर्यंत उर्वरित भारतामध्ये काश्मीरपेक्षा जास्ती हल्ले झाले. म्हणजे उर्वरित भारतामधले इथे बसलेले सगळेजण हे स्लीपर सेलचा भाग आहेत असं आपण म्हणायचं का? हे यातला यांना सगळ्यांना स्वतःच्या नोकरी धंद्याची गरज आहे. काही आघाव लोक आहेत आणि आय थिंक की आर इंटेलिजन्स, आर फोर्सेस आर केपेबल इनफ टू हँडल दोज. द इश्यू इज की वी ऑल फील की वी आर दी एक्सपर्ट्स आणि वी वॉन्ट टू ॲडवाईज व्हॉट दे शुड डू. की सैन्याने हे करावं, सरकारने हे करावं, तुम्ही हे करावं आणि मी हातावर हात घालून बसावं. हा जेव्हा ही वृत्ती बदलेल तेव्हा प्रतिसाद येईल, तोपर्यंत प्रतिक्रियाच असते. जुलै 2016मध्ये एक घटना घडली जिनी काश्मीरमधली किंवा विशेषतः व्हॅलीमधली शांतता ढवळून निघाली आणि ती म्हणजे बुरहान वानीला आमच्या लष्करानं टिपलं, मारलं. कदाचित त्यामुळेच की काय काश्मीरी तरुण पुन्हा एकदा दहशतवादाकडे आकर्षित झाला, त्याला हिरोइझम मिळालं. त्याच्या अंत्ययात्रेला वी डिड टेलिकास्ट ऑफ इट आणि त्यावेळेला अक्षरशः हजारो तरुण आले होते आणि त्यांच्या डोळ्यामध्ये आम्हाला या देशाविषयीचा अंगार दिसत होता. इंटरेस्टिंगली बुरहान वाणीचा जर अभ्यास केला ना तर बुरहान वाणी वॉज अ रिप्रेझेंटेशन ऑफ काश्मीरी यूथ हू फेल्ट दॅट ही वॉज इन्सल्टेड दॅन ही वॉज फायटिंग फॉर आझादी. तर ते 2010 पासनाचं त्याची ती धगधग होती. पण
या सगळ्याला फक्त बुराणवाणीचं नाही झालं. 2014 साली फ्लड आले होते काश्मीरमध्ये. तर त्यावेळी आपण इथे खूप कशा प्रकारची कामं झाली आहेत हे सगळं बोलत होतो आणि अपेक्षा पुन्हा तीच होती की आर्मीनी हे काम करावं आणि आर्मीने ते काम केलं. पण जेव्हा आर्मी करते तेव्हा ती सिस्टीमनी काम करते आणि मग असं होतं की सेक्टर एफमध्ये मदत द्यायची तर सेक्टर एफमध्येच होतं. मग कदाचित सेक्टर ईमध्ये गरजू असेल तर त्याला असं वाटतं की आर्मी इज बायस्ड आणि मग दे स्टार्ट फिलिंग बॅड अबाउट आर्मी अगेन. तर त्यावेळी माझ्या पुन्हा एकदा आपल्याला संधी होती जेव्हा आपण तिथे पोचायला पाहिजे होतं, आपण काम करायला पाहिजे होतं, आम्ही ते टाळलं. म्हणजे माझं मत आहे की काश्मीरचा प्रश्न हा ना सैन्य नाही सोडवू शकणार ना सरकार सोडवू शकेल. ती इथल्या माणसाची वृत्तीच सोडवू शकेल जी म्हणेल की आज मी खुर्चीवर न बसता उठून काहीतरी काम करेन. जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत काश्मीर हा फक्त चर्चेचा किंवा टाळ्या वाजवताना, म्हणजे मी एका भाषणाला गेलो होतो जिथे मी सकारात्मक सगळं बोलत होतो आणि नंतर एक जण आले आणि मला म्हणले याच गोसावींनी आज पंडितांसाठी काम केलं असतं तर आज त्यांचं मोठं नाव झालं असतं वगैरे वगैरे आणि सगळे टाळ्या वाजवत होते. माझ्या मते द्वेषातनं तुम्ही खूप सहज प्रसिद्धी मिळवू शकता पण द्वेषातनं देश नाही जोडू शकणार. म्हणजे सगळेजण सैन्याबद्दल बोलतात, किती लोकांना किती परमवीर चक्र दिलेत आपण याची माहिती आहे, त्यातील किती जिवंत आहेत किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. 21 परमवीर चक्र विजेते आहेत त्यातले फक्त 3 जिवंत आहेत. तुम्हाला त्यांची नावं माहीत नाही. त्या पदाला आणि त्या पदकाला हे राष्ट्रगीतानंतरचा दुसरा मान आहे आणि आम्ही मात्र सैन्याबद्दल बोलणार आणि आम्हाला सगळ्यात जास्त सगळ्यात मोठा त्याग केलेला सैनिकही माहीत नसेल तर आपण आपला देश म्हणून मारतो. म्हणजे आम्हाला सगळ्यांना अफजल गुरु माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना बुराणवाणी माहिती आहे, पण आम्हाला सोमनाथ शर्मा माहीत नाही आणि आम्हाला आत्ताचे बाणासिंग माहीत नाही. तर मग आम्ही कधीच मोठे होऊ शकत नाही देश म्हणून. जब लोग किसी को पसंद करते हैं तो उसकी बुराइयां भूल जाते हैं, पर जब किसी से नफरत करने लगते हैं तो उसकी अच्छाइयां भी भूल जाते हैं. काश्मीरी समस्येचं सार जर कुठे असेल तर ते ह्यात आहे. आत्ता तू एक विषय काढला म्हणून तो शेवटचा प्रश्न की आपण खुर्चीवरून उठून काश्मीरसाठी काहीतरी केलं पाहिजे. काश्मीरी जनतेसाठी किंवा काश्मीरी जनतेनं बनवलेली बिस्किटं आपण बनवता, काश्मीरमध्ये कम्प्युटरच्या शाळा काढल्यात, काश्मीरमध्ये सामान्य शिक्षण देणाऱ्या शाळा काढल्यात, काश्मीरमध्ये 54 दिवस चाललेली क्रिकेट मॅच भरवलीत आणि त्याहीपेक्षा सुद्धा 1000पेक्षा अधिक घरांमध्ये बेड अँड ब्रेकफास्टची सोय केली. हे काश्मीरमध्ये म्हणजे तो मगाशी कुपवाडा वगैरे बोलवता, कुपवाडा म्हणजे काय पिंपरी चिंचवड नाही आहे किंवा अफगाणिस्तानमध्ये मुलांना शिकवलं, अफगाणिस्तानमध्ये काय तुळशीबाग किंवा पर्वती नाही आहे. त्या भागात दरवर्षी गेले 10 वर्ष मी 7 दिवस जातोय. मला कल्पना आहे की किती भीषण परिस्थिती आहे. समोरच्या बसलेल्या या प्रेक्षकांनी असीमसाठी आणि पर्यायानं काश्मीरसाठी काय करावं? एक आपण 12 जानेवारीलाच भेटतोय. 12 जानेवारीलाच 8 वर्षापूर्वी आम्ही सफरचंद आणि अक्रोडाच्या बिस्किटांचं उद्घाटन केलं. तर माझी अशी इच्छा आहे की ती बिस्किटं बिग बाजार किंवा मोठ्या चेन्समध्ये नसली पाहिजेत, ती समजून घेऊन आपण घेतली पाहिजेत. तर इथल्या 800 लोकांनी जर दर महिना 2 बिस्किटांचे पुढे घेतले तर आपली एक बेकरी सेल्फ सस्टेनेबल बनेल. तर त्यासाठी जर तुम्ही आम्हाला मदत केली तर खूप फायदा होईल. आणि त्याहून मोठं माझ्या मते की ती चव आवडेल नाही आवडेल, ती गोष्ट आवडेल ना आवडेल, पण एवढं नक्की 2 गोष्टी एवढ्या नक्की कराव्यात. एक की तुम्हाला खूप व्हॉट्सॲपवरती काश्मीरबद्दलचे मेसेजेस येतील तर प्लीज ते फॉरवर्ड न करता डिलीट करा. आणि दुसरं की एक असा मित्र बनवायचा प्रयत्न करा काश्मीरमध्ये पुढच्या वर्षभरामध्ये ज्याला तुम्ही बोलू द्याल आणि त्याला तुम्ही सांगणार नाही की काय करायचं आहे. हळूहळू तो व्यक्त होईल, तो मोकळा होईल आणि मग तुमचं जेव्हा नातं घट्ट असेल तेव्हा तुम्ही त्याला तुमच्याबरोबर कुठेतरी विकासाकडे घेऊन जाल. या 2 गोष्टी नक्की होऊ शकतात. या माणसाने काय मिळवलं माहिती आहे? यांनी काश्मीरी जनतेचं प्रेम मिळवलं. मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, पण ह्यांनी कमवलेली गोष्ट आहे, त्यामुळे हे काश्मीरी जनतेचं प्रेम त्याला कधी परत द्यावं लागणार नाही, कारण ते त्यांनी कमवलेलं आहे. विझत जाणाऱ्या प्रत्येक दिव्याकडे हताशपणे पाहण्यापेक्षा प्रेक्षकांनो, तेवत जाणाऱ्या प्रत्येक ज्योतीला हे असं साक्षात पाहणं हीच खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती आहे. आज असीमकडून आपण काय शिकायचं? सामाजिक बदल घडू शकतो, फक्त एका व्यक्तीने एक पाऊल टाकलं पाहिजे. आज असीमनी 10,000 पावलं टाकली आहेत
किमान या कार्यक्रमानंतर आपल्यापैकी प्रत्येकजण असीमसाठी आणि काश्मीरसाठी एक पाऊल टाकेल याची मला खात्री आहे. या दिवाळीला एक काम करा, ती सगळी मुलं काश्मीरहून आलेली पुण्यामध्ये अनेक ठिकाणी राहतात, पिंपरी चिंचवडला पण राहतात मला वाटतं काही, करेक्ट. एक दिवस दिवाळीचा तुमच्या मुलाबाळांसारखे त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि दिवाळीचा एक दिवस त्यांच्याबरोबर सादर करा. मग तुम्हाला कळेल की तुमच्या येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर ती मुलं तुमच्यापेक्षा जास्त, तुमच्या मुलांपेक्षा जास्त ताकदीनं कसा सादर करतात. खऱ्या अर्थानं नॅशनल इंटिग्रेशनची ही पहिली पायरी असेल. असीम इज डुईंग अ वंडरफुल वर्क. आणि हा देश फक्त चंगळवादी लोकांचा आहे असं वाटणाऱ्यांसाठी सारंग गोसावी हे एक खऱ्या अर्थानं पहाटेच्या सूर्याचं पहिलं किरण दर्शन आहे.